साईराम सगळ्यांना, कसे आहात तुम्ही? आय होप की तुम्ही सगळेजण खूप छान असाल. तर आजचा ब्लॉग स्टार्ट करते. तर गेले काही दिवस झाले मी ब्लॉग बनवले नाही, त्यासाठी खरं मनापासून सॉरी. तर आता आजचा ब्लॉग स्टार्ट करते मी. तर आज मी बनवते मस्त अशी रेसिपी, झटपट होते आणि अगदी 5 मिनिटात होणारी रेसिपी आहे. तर चला आपण किचनमध्ये आधी जाऊया आणि पटकन मी काय बनवते हे तुम्हाला दाखवते. चला मग. तर मी आले किचनमध्ये आणि किचनमध्ये इथे तवा ठेवला आहे मी गॅसवरती आणि प्लस इथे मी कणिक म्हणून ठेवलेली आहे. तर इथे मी छोटा पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि आता हा आपण थोडासा लाटून घेणार आहोत. तर मी ह्याची ना थोडीशी छोटी अशी लाटी करून घेणार आहे. तर आता इथे बघा ही आपली लाटी तयार झालेली आहे. तर आता आपण ह्याला ना छान तेल लावून घेणार आहोत आणि ह्याची घडी जशी चपातीला करतो अगदी तसंच करून ह्याची छान अशी मोठी चपाती लाटून घ्यायची आहे आपल्याला. तर सुक्या पिठामध्ये बुडून मी ही पूर्ण लाटून घेते. तर इथे बघा आपली जी पोळी आहे ती पूर्ण लाटून झालेली आहे. तर आता आपल्याला ह्याच्यावरती हे मसाले ॲड करायचे आहेत. ते मसाले आहेत कांदा लसूण मसाला आहे, त्यानंतरला तीळ आहे, इथे आहे आपल्याकडे गरम मसाला, त्याच्यानंतर इथे आहे पावभाजी मसाला आणि इथे आहे आपलं जिरा पावडर आणि इथे आहे हळद. ह्यातला जर कोणताही मसाला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही टाकला तरी सुद्धा चालू शकतो, पण तीळ अवश्य टाका. तिळाने एक वेगळीच चव येते. तर आता इथे ना मी एक लाटी लाटून घेतलेली आहे. त्याच्यावरती आता आपल्याला सगळ्यात पहिलं ॲड करायचं आहे ते म्हणजे तेल. तर याच्यावरती मी अर्धा टीस्पून असं तेल ॲड करणार आहे आणि ते छान असं हाताने पसरवून पूर्ण चपातीला ते लावून घेणार आहे. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये ना थोडे थोडे मसाले ॲड करत जायचं आहे. तर याच्यावरती मी सगळ्यात पहिला कांदा लसूण मसाला ॲड करते. कांदा लसूण मसाला छान असा स्प्रेड करून घ्यायचा. त्याच्यानंतरला आपण जेवढे मसाले मी तुम्हाला दाखवलेले आहेत ते सगळे थोडे अर्धा टीस्पून आपल्याला ह्याच्यावरती टाकायचे आहेत आणि त्याच्यानंतर ह्याच्यावरती परत आपल्याला थोडंसं तेल टाकून आहे ना हे हाताने छान पसरवून घ्यायचं आहे. म्हणजे कुठेच असं चपातीचं हे नाही लागलं पाहिजे. पूर्ण जे मसाले आहेत ते पूर्ण चपातीला असे लावून घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथे बघा जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते अगदी तसंच तुम्हाला करून घ्यायचं आहे. तर आता हे पूर्ण झालेलं आहे. तर आता आपल्याला ना ह्याच्यावरती महत्त्वाचं इन्ग्रेडियंट टाकायचं आहे ते म्हणजे मेथी. तर इथे ना मी मेथी घेतली होती, छान मोठी मेथी आहे, तिला धुवून छान कट करून घेतलेला आहे आणि आता ही याच्यावरती टाकायची आणि हलक्या हाताने आपल्याला दाबून घ्यायची आहे. जास्त नाही दाबायची, अगदी हलक्या हाताने आपल्याला दाबून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतरला आपल्याला ह्याच्यावरती छान आणि आता आपल्याला चाकूच्या साहाय्याने एका साईडला असा कट मारून घ्यायचा. जसा मी व्हिडिओमध्ये दाखवते अगदी तसंच कट मारायचा आहे तुम्हाला. तर इथे बघा मी हा कट मारून घेतलेला आहे आणि आता आपल्याला पूर्ण ह्याचा राऊंड करत जायचं आहे. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते अगदी तसंच मी तुम्हाला म्हणून हलक्या हाताने तुम्हाला दाखवते कसं करायचं आणि पूर्ण दाबायचं नाही, अगदी हलकं करून ह्याची अशी घडी पूर्ण लाटून घ्यायची. असं कोन टाईप तयार ते झालं पाहिजे. तर हे बघा हे पूर्ण आता मी व्यवस्थित असं गुंडाळी करून घेते. हे बघा आणि आता ह्याची जी वरची बाजू आहे ती वरची बाजू आपल्याला अशी दाबून घ्यायची आहे. अशी अगदी हलक्या हाताने दाबायची आहे. एक्स्ट्राचं जे मसाले किंवा मेथी बाहेर आली असेल तर ती थोडीशी हलक्या हाताने दाबून घ्यायची आणि आता आपण ह्याला सुक्या पिठामध्ये लावून छान ह्याची पोळी लाटून घेणार आहोत. तर आता इथे मी सुक्या पिठामध्ये बुडवते आणि त्याच्यानंतर ह्याची छान अशी पोळी लाटून घेणार आहे मी. तर हे बघा इथे मी आता ही पोळी लाटून घेते. तर इथे बघा छान अशी मोठी अगदी हलक्या हाताने मी जशी चपाती लाटतो अगदी तशी लावून घेतलेली आहे आणि आता याला तव्यावरती मी टाकलेलं आहे. तर आता हे बघा तव्यावरती छान अशी ना दोन्ही साईडने अशी छान खरपूस ह्याच्यावरती भाजून घ्यायची. ते बघा दोन्ही साईडून छान भाजून झाल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यावरती तेल किंवा तूप तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही ह्याच्यावरती टाकू शकता आणि हे छान दोन्ही साईडनं तेल किंवा तूप लावून तुम्ही असं छान खरपूस रंगावरती भाजून घ्यायचं आहे. तर आता ही माझी झालेली आहे इथे. तर मी आता हे प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर हिवाळा स्पेशल असा तीळ मेथी पराठा तयार झालेला आहे. जबरदस्त सुगंध येतो याचा आणि एक तर खरं नाही मुलांच्या टिफिनसाठी खूप बेस्ट आहे, कारण की आपल्याला कधी कधी खूप उशीर झालेला असतो, आपल्याला समजत नाही काय करायचं. अगदी थोडीशी मेथी घ्यायची, त्याला चिरून ठेवायची आणि झटपट असे काही मसाले वापरून तुम्ही जर ही केली तर झटपट होते. तर इथे मी 4 ते 5 केलेले आहेत. एक तव्यावरती आहे आणि इथे मी त्याला सर्व करते टोमॅटो केचप बरोबर. तुम्ही याला दहीसोबत कशासोबतही खाऊ शकता. तो चला आता आम्ही फटाफट ही एन्जॉय करून घेतो. तर जस्ट आत्ताच उठलेली आहे. दुपारी मस्तपैकी पराठा खाल्ला आणि जी झोपले ते आत्ताच उठलेली आहे. आता वाजले आहे 3:30. म्हणून आणि समरला जायचं आहे 4 वाजता ट्युशनला, तर त्यांच्यासाठी पटकन काहीतरी बनवून घेते. दुपारी जो मी पराठा बनवलेला ना तो खरंच अगदी एक 5 ते 10 मिनटातच होतो. खरंच म्हणजे आपण जेवढे बनवू तेवढं आपल्यावरती आहे, पण जर 2 माणसांसाठी बनवायचं असेल ना तर अगदी
5 मिनटात होतो पराठा. काही फार करायची गरज नाही आहे, काही झंझट नाही. आणि मग पहिली गोष्ट म्हणजे ना इतका सुपर लागतो ना तो. गरमागरम जर तुम्ही खाल्लात ना तर जबरदस्त त्याची चव होती. आणि त्याच्यावरती जे आपण तीळ वगैरे टाकलेले ना ते छान असे भाजले होते, त्याच्यामुळे ते आणखीनच वेगळी चव लागत होती. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खरंच तुम्हाला आवडेल तो पराठा. तर हिवाळा स्पेशल असा मी पराठा बनवला होता. तर आता पराठा खाल्ल्याच्यानंतर मला तर झोप आली, झोपले वगैरे. आणि आता जायचं आहे म्हणून मी समरला ट्युशनला सोडवायला, त्याआधी काहीतरी बनवून घेते. तर त्यांना सोडून आल्याच्यानंतर मला जायचं आहे डीमार्टला. तर डीमार्टला मी चालले कारण की आज आहे आमच्या आराध्याचा बड्डे. आराध्या कोण, तर आराध्या आहे मनूची फ्रेंड. नर्सरीपासून दोघंजण एकत्र आहेत आणि आता ह्या स्कूलमध्ये सुद्धा दोघं एकत्रच आहेत आणि एकाच वर्गामध्ये आहेत. तर मनूने आणि मनूच्या पप्पांनी मला सांगितलं होतं की तिच्यासाठी काहीतरी छान गिफ्ट घेऊन ये. तर मला आता तिच्यासाठी गिफ्ट आणायला डीमार्टला जायचं आहे, कारण की डीमार्टला खूप छान आणि छान प्राईजमध्ये सुद्धा मिळतात गिफ्ट्स वगैरे. तर मी म्हटलं की चला तिथे जाऊन बघते, तिच्यासाठी काहीतरी छान मला भेटेल. तर आता मी चालले. फायनली मी झाली आहे मस्तपैकी तयार आणि आता मी चालली डीमार्टला. म्हणून आणि समर गेले ट्युशनला. ते लोक यायच्या आधी मला घरी पण यायचं आहे. त्यांना घेऊन गेले असते पण ते लोक खूप दंगा आणि मस्ती करतात, प्लस हे घे ते घे, त्याच्यातच माझा टाईम वेस्ट होईल. त्याच्यापेक्षा म्हटलं की मी त्यांना ट्युशनला सोडते आणि मी जाते. तर मी आता निघाले पटकन. आता मी तुम्हाला डायरेक्टली बर्थडे गर्लच्याच घरी भेटेल. सो मी तर आता इथे मी हे आराध्याचं गिफ्ट घेऊन आलेली आहे. आणि बघा तुम्ही कंपास बॉक्स आहे आणि खूप सुंदर आहे. ॲक्च्युली ही मला पर्सनली खूप आवडली. तर चला आता मी निघते. साईडला थांब दादा, सर्विस तिकडे पाठीमागे. तर फायनली मी आले आता बर्थडे गर्लच्या घरी आणि इथे तुम्ही बघू शकता किती जोरदार तयारी चालू आहे. तर इथे मंथन आणि समरसुद्धा आहे. तर मी डायरेक्टली डीमार्टमधून ट्युशनच्या इथे गेले आणि त्यांना घेऊन डायरेक्ट इकडे आले बर्थडे गर्लच्या घरी. आणि आता फायनली तिचा केकसुद्धा आलेला आहे. तर आराध्याने जशा पद्धतीचा केक ऑर्डर करायला सांगितलेला तिच्या मम्मीला, अगदी तसाच तिला भेटलेला आहे. तर इथे आराध्याला बघायचं होतं की तिचा केक कोणत्या टाईपचा, कारण की तिच्या मम्मीने तिच्यासाठी सरप्राईज ठेवलं होतं. तर आराध्या बघून तर खूप खुश झाली होती तिचा केक. तर इथे बघू शकता केक किती सुंदर आहे, मस्त आहे. आणि स्पेशली मुलांच्या आवडीचा जेव्हा भेटतो ना केक तेव्हा मुलं जास्त खुश होतात. तर मग तिच्या आवडीचा होता त्यामुळे ती जाम खुश होती. इथे बघू शकताय. तर आता इथे आहे ना तिचा केक कट करायची तयारी चालू आहे, सेलिब्रेशनची तयारी चालू आहे. बट त्याच्या आधी आराध्याला तिच्या सगळ्या फ्रेंड्ससोबत फोटो काढायचे होते. तर इथे तिचे सगळे फ्रेंड्स होते, ते सगळ्यांसोबत तिचं फोटोशूट चालू होतं. तर इथे जी मुलं आहेत ती त्यांच्या काही बिल्डिंगमधली अर्धी आहेत, काही तिचे स्कूल फ्रेंड्स आहेत. तर इथे आराध्याला त्यांच्या सगळ्या फ्रेंड्ससोबत फोटोशूट करायचा होता, म्हणून मग तिथं तिचा फोटोशूट चालला होता. तर आता औक्षणाची तयारी चालू करणार आहे. तर इथे तिची आजी आलेली आहे औक्षण करायला. तर असं 5 ते 7 बायका येऊन तिचं औक्षण करतील आणि त्याच्यानंतर सेलिब्रेशन होईल.
इथे केक कट करून झालेला आहे आणि आता इथे तिचे मम्मी पप्पा तिचे आजी आजोबा तिला केक भरवणार आहेत. तरी बघा ती किती खुश आहे. तर इथे बड्डे झाल्या तिचे आराध्याचे जे फ्रेंड्स होते ते सगळेजण तिला बड्डे गिफ्ट्स देत होते. तर इथे बाजूला मंथन आणि समरसुद्धा होते. तर मी म्हटलं थांब आधी ह्या सगळ्यांचं होऊ दे त्याच्यानंतर आपण देऊया. तर इथे ना फोटोशूट पण चालू होता आणि छोटी बेबीसुद्धा बसली होती जी खूप क्यूट होती आणि आराध्याला खूप सारे गिफ्ट्स आले होते त्यामुळे ती खुश होती. तर इथे ना आराध्याला सगळेजण गिफ्ट्स देत होते आणि इथे मंथन आणि समर आहे ना त्यांना सगळ्यात पहिलं तिला गिफ्ट द्यायचं होतं. बट सगळे मुलांना आम्हाला द्यायचं असं करत होते ना, म्हणून मग आराध्याने आधी त्यांचे गिफ्ट्स घेतले आणि त्याच्यानंतर मग मी मंथन आणि समरला बोलले की तुम्ही सगळ्यात शेवटी गिफ्ट द्या तिला. तर इथे आता मंथन आणि समर दोघे जाणार आहेत गिफ्ट द्यायला. तर मंथन आणि समरला ना माहितीच नव्हतं की ह्याच्यामध्ये काय आहे. तर मी ना तिला छान कंपोस्ट बॉक्स दिली होती. तर खूप सुंदर होती ती. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शेवटच्या ह्याच्यामध्ये दाखवेल तुम्हाला. तर आता तिला मंथन आणि समरने छान बर्थडे विश केलेला आहे. तर इथे जेवणाची तयारी चालू झालेली आहे आणि सगळ्यात पहिले इथे छोट्या मुलांना जेवायला बसवलेलं, कारण की ते झाल्याच्यानंतर सगळे मोठे बसणार होते. तर मी इथे समोरबरोबर माझ्या बसली होती कारण की मला त्याला भरवावं लागतं म्हणून. तर आजचा मेनू होता मिसळपाव, जिलेबी, शेव होती, काकडी, बीट आणि कांदा होता, त्याच्यावर लिंबू बरोबर सर्व केलेलं. तर खूप छान असं हे मेनू होता. तर चला आजचा ब्लॉग मी इथे स्टॉप करते. परत भेटू आपण अशाच एक वेगळ्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा.